चला वळूयात मॅचच्या दिशेने. सेमीफायनल नंबर दोन आघाडीची जोडी भावेश कुंभार आणि कुमार पाटील. तीन ओव्हरचा सामना याची नोंद घ्या. पहिलं षटक टाकण्यासाठी अनिरुद्ध बॉलर आले. पहिला बॉल सेमीफायनल नंबर दोन. पहिला चेंडू वरती ही पहिली सिंगल. अनिरुद्ध बॉलिंग करतो ओव्हर नंबर एक मध्ये. वेगवान चेंडू हुक केला चेंडूला. स्क्वेअर ऑफ द विकेट खेळलेत कुमार पाटीलच्या बॅट मधून. सुरुवात दमदार करत असताना दुसऱ्या बॉलवर आज चौकार. धावा संख्या जाऊन पोहोचलेली. दोन बॉल नंतर पाच धावा. शेलू वर्सेस खरवई या दोन संघांमध्ये सामना. सेमीफायनल नंबर दोन चा थरार. चांगला चेंडू आहे. वेगाने टाकला चेंडू. निर्धाव चेंडू. आणखीन एक डॉट बॉल. उर्वरित तीन चेंडू खेळले. पहिल्या ओव्हर मध्ये तीन ओव्हरचा सामना. शॉर्ट टर्म क्रिकेट. पॉवर प्लेचं पहिलं षटक चालू. एक चौकार कुमार पाटीलने घेतलाय. धावा संख्या पाच. अनिरुद्ध तयार. बाउन्स होतो. एक्स्ट्रा चेंडू शॉर्ट टर्मॅनला. डायरेक्ट हिट साठी चान्स घेतली होती. एक रन. टीमची टोटल सहा वर. अंतिमचे दोन बॉल. पवद अनिरुद्ध पुन्हा एकदा तयार. भावेश ट्रॅकिंग एंडला. वेगवान चेंडू पूल केला. सहजतेनं फाईन लेगला खेळलेत. बॉल सीमा पार. आणखीन एक चौकार आला आता भावेशच्या बॅट मधून. संघाची धावा संख्या जाऊन पोहोचले ती दहा वरती. सेमीफायनल नंबर दोन मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. बॉलिंग करतो पहिल्या ओव्हर मध्ये अनिरुद्ध. त्याच्या विरोधामध्ये कुमार पाटीलने चौकार घेतला. आता भावेश कुमारचा चौकार आपण पाहिला. प्रॉपर यॉर्कर टाकलाय. मिडॉनच्या वरतून लॉंगॉन मध्ये बॉल. पव्वा क्षेत्रक्षक डीप मधून पोहोचतात. सेकंड साठी कॉल. दोन धावा या चेंडूवरती पूर्ण होत आहेत. दोनच्या मदतीनं संघाची धावा संख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जाऊन पोहोचलेली आहे बिनगडीबाद बारा धावा संख्येवर. एकत्रित देऊ नका. लगेच दुसऱ्या ओव्हर साठी बॉलर या. कुमार पाटीलसाठी हा चेंडू होता. बाउन्स झाला एक्स्ट्रा समोरून. टेक ऑफ घेणारा हा चेंडू होता. सिद्धार्थ आलेत बॉलिंग मार्कवरती. सन्माननीय आपण पाहतात विश्वाजी शेंडे साहेब मुख्य व्यासपीठावरून सामन्याचा आनंद घेत आहेत.
काही भी कार्यक्रम असू द्या त्यांचा नेहमीच हातभार संपूर्ण स्पर्धेला लागत असो. हा फुल टॉस आहे आणि हा कुमार पाटीलचा चेंडू चालला काऊ पेसला बॉल सीमापार एक टप्पा घेत चौकार. करत आभार व्यक्त करत आयोजकांच्या वतीने प्रत्येक कार्यक्रमामध्ये काही ना काहीतरी सरळ हाताने ते मदत करत असतात. याही स्पर्धेला त्यांना यशस्वी करण्यामागे त्यांचा सिंहाचा वाट आहे. त्यांचा विशेष आभार या आयोजकांच्या वतीने आपण व्यक्त करूयात. टोटल जाऊन पोहोचले 400 मदतीने 16 वर. वेगवान चेंडू क्रॉस बॅटेड स्ट्रोक आहे मिड विकेटला चेंडू. पहिली सिंगल वेगानं पूर्ण केले सरळ नॉन स्ट्राइकिंग हेडला थ्रू फक्त सिंगल. 1 मदतीने टोटल जाऊन पोहोचलेली आहे ती 17 वर. 3 ओव्हरचा सामना सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. आतापर्यंत 17. भावेश कुमार आणि कुमार पाटील या आघाडीची जोडी. अजूनही विकेट गेलेली नाहीये शिवसाई शेलू टीम साठी ही महत्वाची गोष्ट आहे. लॉफ्ट केला लॉंग ऑनला दूर खेळाडू सिंगल तर पूर्ण केल्या. सेकंड साठी कॉल रनआउटची शक्यता पवत पंचांचा इशाराची वाट पाहावी लागेल. रेफर करतायत अंपायर डिसिजन विल बी द फायनल डिसिजन. काय डिसिजन आहे पंचांचा? नॉट आउट. रन कंप्लीट होता 2 आणि 2 मदतीने टोटल पुढे जाईल 19 वरती. या ओव्हर मध्ये 2 बॉल अजूनही बाकी आहेत. बॉलिंग करतायत कर्णधार सिद्धांत. या ओव्हर मध्ये अंतिम 2 बॉल सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. आतापर्यंत 7 आल्यात. आणखीन एक चांगला चेंडू डॉट बॉल शेवटचा बॉल आता ओव्हर नंबर 2 मध्ये बाकी राहतोय. बॉलिंग करतोय सेकंड ओव्हर मध्ये सिद्धांत जो संघाचा कॅप्टन आहे. मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅच विश्वासले देखील तेवढी जबरदस्त कामगिरी. 2 षटकार 1 चौकार त्याने खेचला होता. परंतु दोन्ही डिपार्टमेंट मध्ये सरळ स्टारला कॅप्टन सिद्धार्थ. पुढचा चेंडू प्रॉपर पिचिंग झाला. आणखीन एक चांगला बॉल आणखीन एक डॉट चेंडू आला. संघाची धाव संख्या 2 ओव्हरच्या समाप्तीच्या नंतर 19 वरती. 2 ओव्हरमध्ये 19. चला टीम मीटिंग नको प्लीज. चला विशाल टीम मीटिंग नको प्लीज. थोडं फास्ट खेळा. संघाची धाव संख्या ही जाऊन पोहोचलेली आहे 19 वर. अंतिम षटकाचा खेळ बाकी आहे. दोन ओव्हर मध्ये 19 झाले टोटल. आता अंतिम षटकामध्ये पाहूया. स्ट्राइकिंग हेडला कुमार पाटील. पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न. लीडिंग एज आणि फलंदाज बाद. महत्वपूर्ण विकेट कुमार पाटील इथून बाद.
मैदानाच्या बाहेर अंतिमचे 5 चेंडू या ओव्हर मधले निर्णायक। अक्षय खारिक नवीन खेळाडू इनट नंबर 3 मध्ये तिसऱ्या क्रमांकावर आला। धावपटलावरती आतापर्यंत धावा आहेत 19। ओव्हर नंबर 3 बॉलिंग करतोय तिसऱ्या ओव्हर मध्ये योगेश। खाली राहिला चेंडू अपेक्षाहून वेगवान बॅटचा फ्लो होता डॉट बॉल। आतापर्यंत 19 अंतिम षटकाचा खेळ चालू, अंतिम 4 बॉल बाकी आहेत, 2 बॉल झालेत, 1 विकेट आले या ओव्हर मध्ये। पहिला ब्रेक थ्रू आणखीन एक चांगला बॉल, आणखीन एक डॉट बॉल। शेवटचे आता 3 बॉल बाकी राहतात, 3 बॉल मध्ये कुठले रन दिलेले नाहीये योगेशनं। अंतिमचे 3 बॉल 19 धावा टोटल। योगेश तयार आतापर्यंत 19। कमी गतीने टाकलाय बॉलर्स बॅक द रनआउटची संधी आणि फलंदाज इथून बाद। शेवटचे 2 बॉल 19 धावा आतापर्यंत। धावा फलकावरती 22 ला मिळतीय स्ट्राईक। पवात अंतिम 2 बॉल मध्ये किती धावा येतील। धन्यवाद। अंतिमचे 2 बॉल वाईट बॉल दिला पंचांना, एक्स्ट्रा रन या चेंडूवरती मिळते। धावा संख्या 20 वरती। शेवटचे 2 बॉल आता बॉलर योगेश। हवे खेळले जेलची शक्यता, शॉर्ट कव्हर पडलो कॅश ड्रॉप, सेकंड साठी गोल चालवला भावेश पवत पोचतील का, पोचले जरूर। 2 धावा या बॉल वरती मिळतात, 2 च्या मदतीने संघाची धावा संख्या 22। शेवटचा बॉल आता बाकी आहे। शेवटचा बॉल योगेशचा महत्वपूर्ण राहील। पहिल्या ओव्हर मध्ये 12, सेकंड ओव्हर मध्ये 7, या ओव्हर मध्ये रनच आले नव्हते। अंतिम 2 बॉल मध्ये 3 धाव आल्यात, 1 वाईट आणि या 2 धावा। शेवटचा बॉल आता बाकी आहे। कमी गतीने टाकलाय, लॉफ केलाय मिड विकेटला, जेलची शक्यता आणि प्रॉपर जजमेंटच नाहीये। बॉल बाउंड्रीच्या बाहेर, पंचांचा इशारा, चौकार। थँक्यू थँक्यू। 3 ओव्हरचा खेळ पूर्ण झाला, 3 ओव्हर जी गरज आहे खरवाई संघाला। थँक्यू थँक्यू थँक्यू। आमचे बुतिवली गावचे पोलीस पाटील साहेबांचं देखील आगमन झालेलं, त्यांना विनंती की आपण या व्यासपीठावरती आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत। विजयासाठी 27 टार्गेट आहे, 18 बॉल मध्ये 27।
सन्माननीय प्रभाकर जी पवार साहेबांचा भव्य सन्मान आपण या व्यासपीठावरती घेत आहोत। चला निवृत्ती दादा यांना विनंती की आपला शुभाशय आपण पुढील सन्मान करावा। चला थोड़ा सा फास्ट खेला प्लीज। बॉलिंग मार्क वरती प्रशांत। पहिलाच बॉल लॉफ केला लॉन्गॉनला खेळाडू जवळपास प्रयत्न चालवले अक्षय कारिक ने बीट कर बॉल सीमा पार। पहिला बॉल वरती पहिला चौकार। ग्राम पंचायत सदस्य त्यांच्या वतीने हा भव्य चौकाराने केले सुरुवात। 27 टार्गेट सुरुवात दमदार केला। 18 मध्ये 27 पहिलाच बॉल वरती आज चौकार। अडवा बाटना कडवा प्रार मिड विकेट सीमा पार भव्य षटकार। पोरांची लाइफ सेटल। धावा संख्या जाऊन पोहोचलेली ती 10। ओवर नंबर 1 मध्ये प्रशांत मसनेच्या विरोधामध्ये आक्रमण। मॅच बॉल आलेला दोन बॉल मध्ये 10 27 टार्गेट विजयासाठी अजून 17 उर्वरित 18 चेंडूंमध्ये 28 बनवायचे होते 27 बनवायचे होते 18 चेंडूंमध्ये दोन बॉल मध्ये 10 आले आता 16 बॉल मध्ये विजयासाठी 17 ची आवश्यकता। दुसरा ओव्हर मध्ये पहिला ओव्हर मध्ये प्रशांत प्रसाद कदम यांच्या विरोधामध्ये आक्रमण। लोअर फुल टॉस आता बीट करण्यामध्ये यशस्वी ठरलेले डॉट बॉल आला। 3 बॉल मध्ये 10 धावा टोटल 27 टार्गेट 18 बॉल मध्ये 10 झाले अजून 17 करायचे 15 मध्ये। बोलो तैयार पंचांच्या इशाऱ्याची वाट इथून पाहावी लागणार आहे। व्हाइट बॉल पंचांना कॉल केलेला आहे। व्हाइट प्लस 1 अशा प्रकारच्या 2 धावा या बॉल वरती मिळतात। 2 च्या मदतीने संघाची धावा संख्या जाऊन पोहोचलेली आहे ती 12 वरती। विजयासाठी आणखीन 15 ची आवश्यकता। स्विच इट करण्याचा प्रयत्न रन घेतलेली नाहीये। डॉट बॉल इथून येतोय। धावा संख्या जाऊन पोहोचलेली ती 12 वरती। प्रशांत बॉलिंग करतोय
अंतिमचे दोन बॉल या ओव्हर मध्ये अजूनही बाकी आहेत। प्रवीण पवार यांचा मित्र परिवार मुख्य वासबेटावरती येत असताना त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत। लॉफ्ट करता है वाइड इज लॉन्ग ऑन सीमा पार बॉल चालला बाउंड्री च्या बाहेर आणखीन एक भव्य षटकार सहाच्या मदतीने 18 धावा धावपुस्तकावरती विजयासाठी 9 ची गरज। जय कोळंबा माता शेलू टीम चे कॅप्टन ला विनंती करत आहोत की आपण या ठिकाणी त्वरित रिपोर्टिंग करावा। कॅप्टन राजू दरे धाव संख्या 18 शफल होऊन खेळले स्क्वेअर लेगला फायदा उचलला डीप मध्ये प्रोटेक्शन नाहीये सेकंड साठी कॉल आणि बघता बघता बॉल सीमा पार टीमची धाव संख्या 4 च्या मदतीने जाऊन पोहोचलेली 22 वरती विजयासाठी 5 धावांची गरज। बावीस धाव संख्या वरती ज्याने सर्व ट्रॉफीज आपल्याला पुरस्कृत करण्यात आलेले आहेत दिलदार व्यक्तिमत्व मुख्य व्यासपीठावरती सचिन शेठ मिसाळ आणि त्यांच्या समवेत नरेश पाटील उपस्थित झालेले आहेत। त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही या स्पर्धेच्या वतीने करत आहोत। सर्व ट्रॉफी चमचमदार ट्रॉफीसाठी ज्या मैदानाच्या आतमध्ये संघर्ष चालू आहे ते पारितोषिक आपल्याला पुरस्कृत करणारे आपले मुख्य व्यासपीठावरती मान्यवर उपस्थित झालेले आहेत त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत। धाव संख्या जाऊन पोहोचलेली 22 विजयासाठी 5 धावांची आवश्यकता 12 चेंडूंमध्ये। पहिलाच बॉल हवेत खेळलेत जेलची शक्यता लॉन्ग ऑनला डाऊन द बॉल अक्षय कारे जेल पकडले 11 मध्ये 5 आपण त्वरित टॉस करण्यासाठी इथं रिपोर्टिंग करावा। विकेट इथून घेतली कुमार पाटील यांना विजयासाठी 5 ची आवश्यकता उर्वरित 11 चेंडूंमध्ये नवीन फलंदाज योगेश आता मैदानाच्या आतमध्ये। स्क्वेअर कट करायचा होता शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला 1 रन या चेंडूवरती मिळते संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ते 23 वर विजयासाठी आणखीन 4 ची आवश्यकता पाहूयात आता महत्वपूर्ण 4 धावा फलंदाज आता आकाश आले स्ट्राइकिंग एटला आकाशला जास्त स्ट्राइक मिळालेले नाही 3 बॉल मिळाले 3 मध्ये त्याने 10 केल्या पवा द्विजय स्ट्रोक येईल का स्विच इट खेळले तो देखील झालाय सक्सेस बॉल चाललाय सीमा पार हा विजय चौकार चला राजू दरे कॅप्टन प्लीज राजू दरे कुठे आहेत राजू दरे हा आलेत आलेत चला लगेच टॉस करून घेऊयात आम्ही टॉस करून घ्या नरेश पाटील यांना विनंती की आपल्या शुभ असं आपण टॉस करावं आणि त्याचबरोबर या मॅचचा मॅन ऑफ द मॅच ठरला आहे आकाश ज्याने 14 धावा बनवले तो आकाश ठरला या मॅचचा मॅन ऑफ द मॅच चला लगेच स्टॉप करूयात आणि त्याचबरोबर मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड आपण देऊयात चला लगेच स्टॉप करून